Students, how are you doing, Hello. Yes. How are you, Madan? Hello. Am I audible? Students, Yes, sir. give me reply. How are you doing, Madan? आवाज येतोय का रे येस माझा? सर येतोय. Huh? हा? सर इको होतो. डबल येतोय हॅलो. आवाज. येतोय ना? इको येतोय का? एक मिनिट जस्ट वेट. आता नाही येणार. हा आता येतोय. आता येत नाही बघा इको. जस्ट वेट. स्क्रीन शेअर झालंय का? हो सर. Yes, sir. Yes, sir. मागच्या लेक्चरला आपण मागच्या लेक्चरला आपण मेकॅनिक्स ऑफ मेटल कटिंग बघितलं होतं. त्यामध्ये बघितलं आपण मेटल कटिंग इज डन ड्यू टू शिअर फोर्स. बरोबर. शिअर प्लेनच्या अगेन्स्ट काय होतं, ज्या ठिकाणी कटिंग टूल आणि वर्कपीस रोटेशन मध्ये फ्रिक्शन तयार होतं त्या ठिकाणी अगेन्स्ट वन लाईन देर शिअर फोर्स ऍक्ट्स. त्या शिअर फोर्समुळे त्या कटिंग फोर्समुळे काय होतं, metal cut down into scrap into number of chips, and that chips flow away towards cutting tool. That chips, metal chips are of three types आपण बघितलं बरोबर. Continuous chips, second is discontinuous chip or called as the segmented chips, and third type of chips is called as a continuous chips with built up edge. बरोबर. built up edge काय आपण बघितलं. आता पुढच्या पार्ट मध्ये आपल्याला थेअरी ऑफ मेटल कटिंग बघायचं, थेअरी ऑफ मेटल मशीनिंग बघायचंय. आपण बेसिकली मशीनिंग म्हणजे काय बघितलंय स्टुडंट्स. मशीनिंग इज द थेअरी ऑफ चिप फॉर्मेशन. मशीनिंग होतं म्हणजे काय तयार होतं, मेटल इज कट डाऊन into number of chips into scrap as per your drawing. That is machining process. But during machining process there are forces are exerted on the workpiece. मग तिथे काय होतं, ड्यू टू हाय फ्रिक्शन बिटवीन टूल अँड वर्कपीस the temperature becomes high. So that part we have to study in this metal removal process. Basically जस्ट वेट. मी जॉईन करतो 5 मिनिटांनी. 5 मिनिटांनी जॉईन करतो प्लीज. ओके.